नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मराठी फोडणी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण रेस्टॉरंटप्रमाणे फ्रेंच फ्राईज बनवणार आहोत, तेही नॉर्मल बटाट्यांपासून। बटाट्यांना न उकळता फ्रीजरमध्ये न ठेवता कमीत कमी वेळात हॉटेलपेक्षा चांगले फ्रेंच फ्राईज आज आपण बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका। फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी आपण 4 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत। प्रथम आपण बटाट्यांचे साल काढून घेणार आहोत। आपण बटाट्याचा दोन्ही टोकाकडील भाग काढून टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या फ्रेंच फ्राईजचा आकार एकसारखा येईल। एका बटाट्याला 3 ते 4 स्लाइसमध्ये आपण कापून घेणार आहोत। आता प्रत्येक स्लाइसचे आपण 4 ते 5 तुकडे करून घेणार आहोत। स्लाइस आपल्याला खूप बारीक करावायच्या नाहीत, कारण तळल्यानंतर त्या आणखी श्रिंक होतात आणि आपण जर काप खूप मोठे केले तर ते तळल्यानंतर क्रिस्पी होणार नाही। सर्व बटाट्यांचे आपण काप करून ते पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत। फ्रेंच फ्राईज छान कुरकुरीत बनवण्यासाठी पहिली टिप म्हणजे आपण हे बटाट्याचे काप 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावयाचे आहेत व त्यानंतर साधारण 15 मिनिटांसाठी आपण याला भिजत ठेवणार आहोत। बटाट्यामधील स्टार्च व्यवस्थित काढून टाकणे आवश्यक आहे। आपण जितके जास्त वेळा धुवू तेवढा यामधील स्टार्च कमी होतो। 15 मिनिटांनंतर व्यवस्थित आपण याला चोळून धुवून घेणार आहोत व आणखीन 2 ते 3 वेळा यातील पाणी आपण बदलणार आहोत व स्वच्छ पाण्यामध्ये आणखीन 15 मिनिटे याला आपण भिजत ठेवणार आहोत। 15 मिनिटं झालेली आहेत। आता आपण एकदा याला चोळून धुवून घेणार आहोत व यांना एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत व साधारण 10 मिनिटांसाठी आपण याला पंख्याखाली सुकायला ठेवणार आहोत किंवा एखाद्या सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेणार आहोत। आता एका पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे फ्रेंच फ्राईज घालून घेणार आहोत। थंड तेलामध्येच आपण हे काप घालून घेणार आहोत व काप घातल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत व साधारण 10 मिनिटांसाठी आपण हे काप तेलामध्ये तळून घेणार आहोत। 10 मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम हाय करणार आहोत व हाय फ्लेमवर साधारण 4 ते 5 मिनिटं आपण हे तळून घेणार आहोत। याला आपण 2दा फ्राय करून घेणार आहोत। पहिल्यांदा आपण याला अर्धवट फ्राय करणार आहोत व दुसऱ्या वेळेस याला आपण हाय फ्लेमवर फ्राय करून घेणार आहोत। आता स्लाइस थोडेसे फ्लफी दिसू लागलेले आहेत, याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत। याला आपण चाळणीमध्येच काढून घ्यावयाचे आहे। जर आपण टिश्यू पेपरवर याला काढून घेतलं तर आपल्या स्लाइस ह्या सॉफ्ट होतील। चाळणीमध्ये काढल्यानंतर याला आपण थोडंसं पसरवून ठेवायचं आहे, जेणेकरून ते एकमेकाला चिटकणार नाही। आता आपण याला थंड करून घेणार आहोत। ह्या स्लाइस छान थंड झाल्यानंतर गॅस आपण आणखी एकदा पेटवून हाय फ्लेमवर यांना साधारण 5 मिनिटांसाठी तळून घेणार आहोत। 5 ते 6 मिनिटं हाय फ्लेमवर तळल्यानंतर ह्या स्लाइस छान क्रिस्पी होतात। फ्रेंच फ्राईज बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे। छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत। आता याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत। चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर आपण याला मीठ लावून घेणार आहोत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तिखट किंवा इतर मसालेही यामध्ये घालू शकता। अतिशय क्रिस्पी व टेस्टी असे हे फ्रेंच फ्राईज बनतात। लहान थोर सर्वांनाच आवडतात। तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा। भेटूयात तर एका नव्या रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।